नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने प्रॉन्स थाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर या थाळीमध्ये मी मालवणी पद्धतीने प्रॉन्स मसाला बनवला आहे. फ्राय केलेले प्रॉन्स आहेत. प्रॉन्स करी बनवली आहे किंवा मालवणी भाषेमध्ये त्याला कोळंबीचं सार किंवा कालवण असं देखील म्हणतात. सोलकढी बनवली आहे. तांदळाची भाकरी बनवली आहे आणि राईस बनवला आहे. तर अशा प्रकारे मी प्रॉन्स थाळी बनवली आहे. तर यामध्ये मालवणी पद्धतीने मालवणी मसाले वापरून प्रॉन्स थाळी बनवली आहे. तर एक एक करून सर्व मेनू आपण बनवून घेऊया. तर सर्वात प्रथम आपण कोळंबी मसाला किंवा प्रॉन्स मसाला बनवून घेऊया. तर येथे मी 20 ते 25 कोळंबी साफ करून घेतली आहे. एक कांदा उभा कापून घेतला आहे आणि अर्धी वाटी खोबरं. तर हा कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या कांद्यावर आता 1 चमचा तेल घालूया, म्हणजे कांदा व खोबरं लवकर भाजला जाईल. कांदा भाजून झाल्यावर यामध्ये खोबरं घालूया व कांदा व खोबरं एकत्र भाजून घेऊया. तर येथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया. तर येथे मी खोबरं आणि कांदा छानपैकी बारीक करून घेतला आहे. आता प्रॉन्स मसाला बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आता 2 चमचे बारीक केलेला कांदा घालूया. कांदा चांगला भाजून घ्यायचा. यामध्ये आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट 1 मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये मालवणी भाजका मसाला घालूया. येथे मी 2 चमचे मालवणी भाजका मसाला घातलेला आहे. आता हा मसाला 1 मिनिटभर परतून घेऊया. यामध्ये आता कोळंबी घालून या मसाल्यामध्ये कोळंबी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जे भाजकं वाटण बनवून घेतलेलं ते घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये आता 5 ते 6 कोकम टाकूया. याला आता 10 मिनिटं शिजू देऊया. बारीक केलेली कोथिंबीर घालूया. तर येथे आपला छानपैकी प्रॉन्स मसाला किंवा कोळंबी मसाला बनवून रेडी आहे. तर आता आपण कोळंबीचं कालवण बनवून घेऊया. तर त्यासाठी प्रथम आपण कालवणसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी येथे मी 10 ते 12 बेडकी मिरची घेतली आहे आणि ती या पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. 4 ते 5 तिरपळं घालूया. तिरपळं घातल्यामुळे कालवणला चव खूप छान येते. मिरचीचे 2-3 तुकडे करून मिरची थोड्या वेळासाठी भिजत घालायची आहे, म्हणजे ती छानपैकी मिक्सरला बारीक होईल. यामध्ये 1 चमचा धने घालूया. आता हे असंच 10 ते 15 मिनटं भिजत ठेवूया, म्हणजेच ते मिक्सरला छानपैकी बारीक वाटलं जाईल. तर कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी येथे मी 20 ते 25 कोळंबी साफ करून घेतली आहे. 1 वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. अर्धा कांदा बारीक कापून घेतला आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर आता आपण ही मिरची, धने आणि तिरपळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर येथे मी मिरची बारीक करून घेतली आहे
आता याच मिरचीमध्ये आपल्याला खोबरं, कांदा, हळद, लसूण आणि कोथिंबीर एकत्र बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटण वाटून घेऊया. तर येथे मी बारीक वाटण वाटून घेतलं आहे. तर आता आपण कोळंबी कालवण फोडणीला घालूया. त्यासाठी येथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये 1 चमचा बारीक केलेला कांदा घालूया. कांदा थोडासा भाजून झाला की यामध्ये 5 ते 6 लसूण ठेचून घालायची. कांदा व लसूण 1 मिनिटभर परतून यामध्ये वाटण घालून घेऊया. आता यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी घालायचं. आता यामध्ये कोळंबी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. 4 ते 5 कोकम घालूया. आणि आता 10 ते 15 मिनिटं चांगली उकळी येईपर्यंत शिजू देऊया. तर इथे छानपैकी असं कोळंबीचं कालवण किंवा प्रॉन्स करी तयार आहे. तर आता आपण प्रॉन्स फ्राय करून घेऊया. त्यासाठी येथे मी 15 कोळंबी साफ करून घेतली आहे आणि त्यामध्ये मालवणी भाजका मसाला घालूया. 1 चमचा मालवणी भाजका मसाला घातला आहे. चवीनुसार मीठ घालूया. आणि येथे 10 ते 12 कोकम मी पाण्यामध्ये भिजत घालून त्याचा आगळ काढून घेतला आहे. तो साधारण 2 चमचे आगळ घालूया. आता हे सर्व अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. आता ही कोळंबी 10 मिनिटं साईडला ठेवूया आणि 10 मिनिटानंतर फ्राय करायला घेऊया. तर येथे मी कोळंबी फ्राय करण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे बारीक रवा घेतला आहे आणि 2 चमचे बेसन घेतलं आहे. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण कोळंबी फ्राय करायला घेऊया. त्यासाठी येथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तर ही कोळंबी अशा प्रकारे पिठामध्ये सर्व बाजूने कोट करून घ्यायची. आता ही अशा प्रकारे गरम तेलामध्ये सोडायची. दोन्ही बाजूने कोळंबी छानपैकी भाजून घ्यायची आहे.
तर येथे आपली कोळंबी दोन्ही बाजूने छानपैकी भाजून झालेली आहे. आता ही काढून घेऊया. तर येथे प्रॉन्स मसाला, प्रॉन्स करी आणि प्रॉन्स फ्राय करून झालेले आहेत. तर सोलकडीचा व्हिडिओ मी याआधी बनवलेला आहे. त्याची लिंक मी आय बटनवर दिलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही लिंक बघू शकता. त्याचप्रमाणे तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. तो देखील तुम्ही आय बटनवर क्लिक करून त्याची लिंक बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तर येथे मी राईस मालवणी पद्धतीने प्रॉन्स मसाला, प्रॉन्स करी आणि फ्राय प्रॉन्स, सोलकढी, तांदळाची भाकरी अशा पद्धतीने प्रॉन्स थाळी बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे रेसिपी बनवून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.